इतक्या सुंदर प्रकारे ते डेव्हलप केलेलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे की कदाचित भारतातल्या सर्वच सिटीमध्ये तसं इन्फ्रास्ट्रक्चर हवं असं वाटेल. तो गिफ्ट सिटीच्या माध्यमातून त्यांनी गुंतवणूक केली तर अंडरलाईंग इंडियन स्टॉक्सवरती त्याची डॉलरमध्ये इन्व्हेस्टमेंट राहील. म्हणजे इनबाउंड इन्व्हेस्टमेंटसाठी जसं नाही तर आउटबाउंड इन्व्हेस्टमेंटसाठी सुद्धा गिफ्ट सिटीचा आपल्याला खूप चांगल्या प्रकारे उपयोग करता येऊ शकतो. हो, फक्त याच्यात इंडस्ट्रीपेक्षा मी म्हणेन की मेनली सर्व्हिसेस ओरिएंटेड गोष्टी तिथे घडणार आहेत. म्हणजे ग्लोबल इन्व्हेस्टर्ससाठी सुद्धा तो एक चांगला इन्व्हेस्टमेंट ॲव्हेन्यू आहे भारतात येण्यासाठी. आत्ता तिथे 25,000 लोक ऑलरेडी कार्यरत आहेत आणि तिथे 1.5 लाख लोकांची कदाचित गरज आहे असं दिसते. आत्ता गिफ्ट सिटीमध्ये जवळपास 2,18,000 कोटी एवढ्या अमाऊंटची गुंतवणूक झाली आहे. एक फक्त आहे की TCS म्हणजे टॅक्स कलेक्शन ॲट सोर्स होऊ शकतो जेव्हा तुम्ही आउटबाउंड इन्व्हेस्टमेंट करता, तर ते गिफ्ट सिटीला देखील ॲप्लिकेबल आहे. माझं म्हणणं आहे आउटबाउंड इन्व्हेस्टमेंटसाठी भारतीय गुंतवणूकदारांनी नक्की याच्याकडे लक्ष द्यावं. ग्लोबल डायव्हर्सिफिकेशन इज मस्ट. सो ह्या गोष्टी लक्षात घेऊन गुंतवणूकदारांनी त्याकडे मार्गक्रमण करावं असं मी सजेस्ट करेन. गिफ्ट सिटी ही केंद्र सरकारची एक महत्वाकांक्षी योजना असून देशाला जागतिक नकाशावर ग्लोबल हब म्हणून एस्टॅब्लिश करण्यासाठी उचललेलं एक महत्वाचं पाऊल म्हणलं जातं. म्हणजे देशाची वाटचाल $7 ट्रिलियन इकॉनॉमीकडे नेण्याच्या दृष्टीने हे खूप महत्वाची गोष्ट म्हणली जाते. त्यामुळेच अनेक गुंतवणूकदारांना असा प्रश्न आहे की गिफ्ट सिटीमध्ये जर इन्व्हेस्टमेंट करायची म्हणली तर ती नेमकी कशी करायची, ती सुरक्षित असेल का, त्याची वेगवेगळी इन्स्ट्रुमेंट्स कोणती आहेत. दुसरीकडे गिफ्ट सिटी म्हणजे काय हे पण अनेक गुंतवणूकदारांना अजून माहिती नाहीये. पण कुठेतरी SIF वर आपण एपिसोड केला तर SIF सारखाच हा पण एक बझवर्ड झाल्यासारखा झालाय गिफ्ट सिटी हा. तर त्यामुळे जाणून घ्यायची उत्सुकता पण आहे. त्यामुळेच आपण या एपिसोडमध्ये गिफ्ट सिटी विषयी जे काही प्रश्न आहेत, ज्या काही शंका आहेत, त्या सगळ्या आपण विपुल शाह यांना विचारणार आहोत. नमस्कार, मी निरंजन मेढेकर आणि बिग बक्स पॉडकास्टमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आपल्यासोबत आहेत बिग बक्सचे फाउंडर डिरेक्टर CA विपुल शाह. नमस्कार विपुल, मनापासून स्वागत आहे. अजून एक महत्वाचा विषय, पण खरं सांगायचं तर अनेक गुंतवणूकदारांप्रमाणे मलाही फार विशेष माहिती नाही गिफ्ट सिटी विषयी. तरी गिफ्ट सिटी नेमकी काय आहे? ही गिफ्ट सिटी म्हणजे एक इंटरनॅशनल फायनान्स सेंटर असल्यासारखंच आहे. सो त्याचा फुल फॉर्म बघशील तर गुजरात इंटरनॅशनल फायनान्स अँड टेक सिटी. सो इट्स नॉट ओनली अबाउट फायनान्स. ती एक टेक लेड इम्प्रुव्हमेंट असलेली पण सिटी आहे. तू बघशील तर स्मार्ट सिटी म्हणून जे बघशील ती त्या प्रकारची एक परिसंस्था आहे असं आपण म्हणू. ही गुजरात आणि गांधीनगरच्या जवळ म्हणजे अहमदाबाद गांधीनगरच्या जवळ आय थिंक 600 हेक्टर एरियावरती ती पसरलेली आहे. आणि तू बघशील तर गिफ्ट सिटीचे व्हिडिओज बघशील ना तर त्याच्यात म्हणजे एनर्जी किंवा वेस्ट मॅनेजमेंट पासनं गोष्टी दिसतात. म्हणजे माझ्यासाठी सुरुवातीला मी गुंतवणूक क्षेत्रातनंच तिकडे बघतो, पण तिकडे म्हणजे जे काही व्हिडिओज बघितले, जे काही ऐकलं, इतक्या सुंदर प्रकारे ते डेव्हलप केलेलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे की कदाचित भारतातल्या सर्वच सिटीमध्ये तसं इन्फ्रास्ट्रक्चर हवं असं वाटेल. सो एक खूप युनिक कन्सेप्ट आहे. सिंगापूर, दुबई या ठिकाणी ऑलरेडी इंटरनॅशनल फायनान्स सेंटर्स क्रिएट झालेले आहेत. म्हणजे काय तर गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी त्यांनी सर्व इकोसिस्टीम तयार केलेले आहेत. तर त्या तोडीची एक इकोसिस्टीम असावी ह्या एका मानसिकतेतनं गिफ्ट सिटीचा हा उदय झालेला आहे. आणि त्याद्वारे मग गुंतवणूकदारांना खूप गोष्टी करणं शक्य आहे. आपण नॉर्मली छोट्या गुंतवणूकदारांचा विचार करतो, पण गिफ्ट सिटीच्या माध्यमातून मोठमोठ्या इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सना, फॉरेन इन्व्हेस्टर्सना, NRIs, आपल्याकडे NRIsची गुंतवणूक खूप मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे आपण काय म्हणतो की आपल्या इथे देशात रेमिटन्सेस खूप येतात ते फॅमिलीज सस्टेन करण्यासाठी, पण या NRIsकडे खूप पैसा आहे. तो गुंतवणुकीचा पण चांगला ओघ देशाकडे येऊ शकतो. मग त्यांना त्यातनं खूप चांगल्या प्रकारे गुंतवणूक करता यावी. मग त्याच्यात करन्सी रिस्क ऍडजस्ट होऊ शकते, कारण तुम्ही गिफ्ट सिटीमध्ये जेव्हा इन्व्हेस्टमेंट कराल, समजा त्या इनबाउंड असतील तर त्याच करन्सीमध्ये करू शकता. म्हणजे काय तर एखादा US NRI सिटीजन आज त्याला भारतात गुंतवणूक करायची असेल म्युच्युअल फंडामध्ये तर करन्सी कन्व्हर्जन करून तो INR मध्ये गुंतवणूक करतो. तो गिफ्ट सिटीच्या माध्यमातून त्यांनी गुंतवणूक केली तर अंडरलाईंग इंडियन स्टॉक्सवरती त्याची डॉलरमध्ये इन्व्हेस्टमेंट राहील. सो तो करन्सी रिस्क कॅरी करणार नाही. सो ह्या काही गोष्टी आहेत की NRIs साठी सुद्धा बेनिफिशियल आहेत. हे फक्त इनबाउंड इन्व्हेस्टमेंटसाठी जसं नाही तर आउटबाउंड इन्व्हेस्टमेंटसाठी सुद्धा गिफ्ट सिटीचा आपल्याला खूप चांगल्या प्रकारे उपयोग करता येऊ शकतो. ऑलरेडी
82 पासून जवळपास 1001 संस्था आता तिथे एनरोल झाल्यात. गिफ्ट सिटीमध्ये त्यांनी त्यांचं काम सुरू केलंय आणि याच्यात इन्व्हेस्टमेंट मॅनेजमेंट कंपन्या, बँका, इन्शुरन्स कंपन्या, फिनटेक कंपन्या या देखील इन्व्हॉल्ड आहेत. GCC ज्याला आपण म्हणू ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर्स, म्हणजे खरं सांगशील तर मी त्याला असं म्हणेन की एक प्रकारचा तो कॅप्टिव्ह KPO असतो असं म्हणूयात. सो GCCs पण बिल्ड करण्यासाठी अनेक कंपन्यांनी प्रस्ताव दिलेत. काही GCCs तिथे बिल्ड होतात. तर ही एक फक्त फायनान्शियल क्षेत्रात साठी उपयुक्त परिसंस्था नसून फायनान्शियल टेक्नॉलॉजी आणि गुंतवणूक म्हणजे गुंतवणुकीच्या खूप एफिशियंट माध्यमासाठी गिफ्ट सिटीकडे बघितलं जाऊ शकतं. म्हणजे थोडक्यात आता जर आपण बघितलं तर पुणे, बँगलोर, हैदराबाद या IT हब म्हणून एस्टॅब्लिश झालेल्या सिटीज आहेत. पण ही सगळी शहरं पूर्वापार होती, तर हे एक पूर्णपणे वेगळं शहर वसवलं जात आहे आणि तिथे या सगळ्या इंडस्ट्री आणि हे सगळं एकत्र डेव्हलप केलं जाणार आहे असं दिसतंय. हो, फक्त याच्यात इंडस्ट्रीपेक्षा मी म्हणेन की मेनली सर्व्हिसेस ओरिएंटेड गोष्टी तिथे घडणार आहेत. म्हणजे फायनान्शियल आणि टेक्नॉलॉजी. सो अगदी इंडस्ट्री नाही, पण गुंतवणुकीसाठीचं ते एक चॅनल तिथे असेल. महत्वाचं म्हणजे सिंगल विंडो क्लिअरन्स आहे. सो आज फायनान्शियल क्षेत्रामध्ये तू बघशील तर इन्शुरन्स रेग्युलेटरी डेव्हलपमेंट ऑथॉरिटी आहे, म्हणजे IRDA आहे, SEBI आहे, त्याच्यानंतर RBI आहे, सो किंवा पेन्शन फंड रेग्युलेटरी डेव्हलपमेंट ऑथॉरिटी. सो PFRDA, SEBI, RBI, IRDA असे मल्टिपल रेग्युलेटर्स आहेत. तर ह्या तुलनेत तिथे IFSCA एकच जो रेग्युलेटर असेल, सिंगल विंडो क्लिअरन्स हा तिथे खरं तर तुला दिसेल आणि तिथे इज ऑफ डुईंग बिझनेस आहे. मग त्याच्या थ्रू जर काय प्रॉडक्ट किंवा आपण ज्याला म्हणून टर्न अराउंड टाइम पण आहे तुमचा एखादा व्यवसाय सुरू करण्यासाठीचा, त्याच्यात येणारे अडचणी, त्याच्यासाठी लागणारे कॉस्ट, या सगळ्या गोष्टींमध्ये सुसूत्रता आणि ते कमीत कमी वेळात कमीत कमी कॉस्टमध्ये यू कॅन स्टार्ट अँड ऑपरेट युअर बिझनेस अँड स्केल इट अप. म्हणजे ग्लोबल इन्व्हेस्टर्ससाठी सुद्धा तो एक चांगला इन्व्हेस्टमेंट ॲव्हेन्यू आहे भारतात येण्यासाठी. सो गिफ्ट सिटीच्या माध्यमातून त्या गोष्टी करणं सहज शक्य दिसतंय आणि ऑलरेडी ते एव्हिडंट आहे की $100 बिलियन पर्यंतच्या गुंतवणुकी झाल्यात. आत्ता तिथे 25,000 लोक ऑलरेडी कार्यरत आहेत आणि तिथे 1.5 लाख लोकांची कदाचित गरज आहे असं दिसतंय. म्हणजे तिथे रोजगार पण त्या माध्यमातून उपलब्ध होणार आहे आणि खूप एक चांगली इकोसिस्टीम गुंतवणूकदारांसाठी आणि देशातल्या आणि बाहेरच्या परकीय परप्रांतातल्या किंवा परकीय गुंतवणूकदारांसाठी सुद्धा ती एक चांगली इकोसिस्टीम ठरू शकते. इज ऑफ डुईंग बिझनेसचा तू उल्लेख केलास, तर मग दोघांसाठी म्हणजे ज्यांना इन्व्हेस्ट करायचे गिफ्ट सिटीमध्ये त्यांच्यासाठी पण काही टॅक्स बेनिफिट्स आहेत का? आणि दुसरीकडे गुंतवणूकदार की ज्यांना थेट गिफ्ट सिटीमध्ये नाही करायचे पण तिथल्या कंपन्यांमध्ये काही इन्व्हेस्ट करायचे असतील तर काय काय मार्ग आहेत आणि काय काय टॅक्स बेनिफिट्स आहेत? सो इथे ऍक्च्युली असं आहे की ट्रान्झॅक्शन कॉस्ट किंवा अनेक गोष्टींमध्ये सुसूत्रता किंवा एफिशियन्सी आहे. पण आता मी म्युच्युअल फंडाच्या माध्यमातून सांगतो. सो आज काय आहे तर बघशील तर गेल्या 1-1.5 वर्षात आपल्या स्टॉक्सनी चांगलं परफॉर्म नाही केलेलं, राईट. आपले स्मॉल कॅप, मिड कॅप सेक्टर अंडर परफॉर्म आहेत, लार्ज कॅप अगदी इनलाईन किंवा थोडाफार म्हणजे FD पेक्षा कमीच रिटर्न आहेत या सगळ्या गोष्टींचे. पण त्याच काळात हाँगकाँग किंवा इतर काही देशांच्या स्टॉक मार्केट्सनी जास्त रिटर्न्स दिलेले आहेत. आता मला त्यामध्ये गुंतवणूक करायची असेल तर आत्ता म्युच्युअल फंडांमार्फत फीडर फंड्स असं म्हटलं जातं. सो तो एक पर्याय उपलब्ध होता. मग त्याच्यात मी काय करायचो, त्या फीडर फंडामध्ये गुंतवणूक करायचो. पर्यायाने तो फंड एखाद्या इंडेक्स ETF मध्ये गुंतवणूक करायचा त्या करन्सीमध्ये, पण माझी इन्व्हेस्टमेंट INR मध्येच व्हायची. आता काय झालं तर गेले 1-2 वर्षांपूर्वी करन्सी जशी थोडी रिस्क आली तसं खूप काही वर्षांपूर्वीच SEBI आणि RBIनी मिळून काही रेग्युलेटरी बॉक्स घातले तर $7 बिलियन एवढी आउटबाउंड इन्व्हेस्टमेंट म्युच्युअल फंडामार्फत अलाउड होती. अच्छा. आता त्याच्यामध्ये अजून $1 बिलियन त्यांनी मी म्हणेन एक स्कोप ठेवला होता की अजून ॲडिशनल करता येईल असं. याचा परिणाम असा झाला की गेले काही वर्ष तू बघतोयस की फँग्स म्हणजे फेसबुक, अल्फाबेट किंवा नेटफ्लिक्स, Amazon, मायक्रोसॉफ्ट, त्याच्या व्यतिरिक्त आता NVIDIA, आता नवीन काही आहे, ह्यांनी खूप चांगला रिटर्न दिल्यामुळे USच्या नॅसडॅकनी प्रचंड रिटर्न्स दिले. हे सगळं बघून आउटबाउंड इन्व्हेस्टमेंट्सकडे एक कल वाढला. तर गुंतवणूकदारांनी ती इन्व्हेस्टमेंट गेली काही वर्ष चालू ठेवल्यामुळे हे $7 बिलियन लिमिट कधीच एक्झॉस्ट झालंय. त्यामुळे आता ह्या सगळ्या आउटबाउंड इन्व्हेस्टमेंट करण्याचा म्युच्युअल फंडाचा ॲव्हेन्यू बंद झालाय. आता लिबरलाइज रेमिटन्स स्कीम नावाचा प्रकार आहे, LRS, त्या विंडो अंडर पर पॅन आपण $2.5 लाख बाहेर गुंतवू शकतो. पण त्याच्यासाठी माझ्याकडे एक्सपर्टीज नाहीये आणि ह्या गोष्टी मला करता येत नाहीत. आणि म्युच्युअल फंडाचा रूट आता ऑलमोस्ट ब्लॉक आहे, कारण ते फंड
नवीन इन्फ्लोज ऍक्सेप्ट करत नाहीयेत. तर अशा वेळेस गिफ्ट सिटी मार्फत मी आउटबाउंड इन्व्हेस्टमेंट करू शकतो. मग पूर्वी बरं याच्यात सुरुवातीला असं होतं की भारतात AIF रेग्युलेशन आली 2012 साली, सेबीने आणले ते. तर गिफ्ट सिटीची काही इनिशियल प्रॉडक्ट ही काइंड ऑफ AIF फॉर्मॅटमध्येच लॉन्च झाल्यासारखी होती. सो मला मिनिमम $1.5 लाख गुंतवायला लागत होते. म्हणजे क्लोज टू तेव्हा ₹80 कन्व्हर्जन रेट धरला पर डॉलर, तर 1,20,00,000 रुपयांपर्यंतची ती इन्व्हेस्टमेंट होत होती जवळपास. तर ते बघितलं तर आता काय केलंय तर ही आउटबाउंड इन्व्हेस्टमेंट आता परत इथे मी नाव घेतो याचा अर्थ त्या स्कीम मध्ये गुंतवणूक करा असं अपेक्षित नाही. पण DSPनी आउटबाउंड इन्व्हेस्टमेंटसाठी फंड लॉन्च केलाय आणि त्याच्यात तुम्ही $5,000 मिनिमम एवढ्या रेटनी गुंतवणूक करू शकता. आमच्यातल्या काही गुंतवणूकदारांनी ही सुरुवात केली. थोडी याच्यात क्लिष्टता आहे. काही रेमिटन्स करताना ते करन्सी होल्डिंगमध्ये कालावधानी ते पण सुटसुटीत होईल. म्हणजे तुमच्या बँकेत तुम्हाला ते सगळ्या डॉक्युमेंटेशन सबमिट करायला लागतं. तुमचं तिथे जे काही डॉक्युमेंटेशन क्रिएट करायचं आहे त्याच्यासाठी सुद्धा थोडा आम्हाला वेळ लागतोय. म्हणजे मला बँक ऑफ इंडियातून गुंतवणूक करायची असेल, माझ्या बँक ऑफ इंडियाच्या खात्यात पैसे आहेत, तर मला तिथून गुंतवणूक करायची असेल तर मला फॉर्म्स काही भरणं अपेक्षित आहे. करन्सी कन्व्हर्जन काही होतील. या सगळ्या गोष्टींची अजून सुसूत्रता यायची आहे, पण ती येईल. पण ती जर का झालं तर मला $5,000 गुंतवणूक करता येणार आहे आणि DSP या फंडाच्या माध्यमातून मग मला आउटबाउंड इन्व्हेस्टमेंट करता येईल गिफ्ट सिटी थ्रू. मग याचं मला टॅक्सेशन कसं आहे तर जे नॉर्मल इंडियन टॅक्सेशन आहे त्याप्रमाणेच मला टॅक्सेशन लागतंय. म्हणजे इंडियन रेसिडेंट इन्व्हेस्टर्सना याच्यात टॅक्स एफिशियन्सी अशी मी म्हणणार नाही. थोड्याफार बेनिफिट्स काय आहेत तर तिथे STT लागणार नाही, सिक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स जो लागतोय तो, स्टॅम्प ड्युटी लागणार नाही. ह्या काही कॉस्ट कमी होत आहेत. सो थोडं मी म्हणेन थोडी कॉस्ट एफिशियन्सी. पण NRIs ना मात्र इनबाउंड आता आज ₹100 समजा तिथे गिफ्ट सिटी मार्फत इन्व्हेस्टमेंट झाल्या असतील तर त्यातल्या 85% इनबाउंड आहेत आणि 15% आउटबाउंड आहेत. हे लक्षात घे. आणि आता गिफ्ट सिटीमध्ये जवळपास 2,18,000 कोटी एवढ्या अमाऊंटची गुंतवणूक झाली आहे. म्युच्युअल फंडाच्या तुलनेत ही रक्कम आता हार्डली 3-4% दिसतीये, म्हणजे 3% कमी आहे. पण एस्टॅब्लिश होऊन हार्डली काही काळच झालाय. म्हणजे 2-3 वर्षांमध्ये ह्या प्रकारचं एक प्रकारची गुंतवणूक अट्रॅक्ट करणं हे खरंच खूप कौतुकास्पद आहे. तर ह्या गोष्टी घडतायत. तर 85% यातली इन्व्हेस्टमेंट इनबाउंड आहे. म्हणजे जे फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स असतील किंवा NRIs असतील ते इनबाउंड इन्व्हेस्टमेंट करतात, ते प्रमाण 85%, आउटबाउंड 15%. सो आज ज्या म्युच्युअल फंड गुंतवणूकदारांना आउटबाउंड इन्व्हेस्टमेंट करायचे आहेत आणि हा ॲव्हेन्यू ब्लॉक दिसतोय त्यांनी गिफ्ट सिटीकडे नक्की बघावं, हे मी आवर्जून नमूद करू इच्छितो. इनबाउंड मध्ये काय चॅलेंजेस येत आहेत आता तर तेवढा अजून फ्लो अपेक्षित आहे तेवढा नाही. म्हणजे हळूहळू तो वाढेल तर तेव्हा त्यांना सर्व स्कीम्सचा बेनिफिट देता येऊ शकतो. म्हणजे काय तर समजा निप्पॉन म्युच्युअल फंडाच्या आता 50 स्कीम्स आहेत. परत एक एक्झाम्पल म्हणून मी सांगतो किंवा SBI म्युच्युअल फंडाच्या 50 स्कीम्स आहेत. तर गिफ्ट सिटी मार्फत आता कदाचित 2 किंवा 3 स्कीमच फ्लेक्सी कॅप किंवा थोड्या एखाद्या मल्टी कॅप काइंड ऑफ स्कीम्स चं एक्सपोजर मिळेल, ना की सर्व 50 स्कीम्स. सो एखाद्या NRIला SBI स्मॉल कॅप मध्ये गुंतवायचं असेल तर त्याला डायरेक्ट म्युच्युअल फंडात गुंतवणूक करावी लागेल. कदाचित गिफ्ट सिटी थ्रू ते प्रॉडक्ट आता अवेलेबल नसेल. हळूहळू त्याच्यातही सुसूत्रता नक्की आणतील. पण आता 85% स्टील इनबाउंड आहे. म्हणजे ही अशी परिस्थिती असताना देखील इनबाउंड इन्व्हेस्टमेंटचं प्रमाण जास्त आहे. NRIs ना याच्यात काय बेनिफिट्स आहेत तर टॅक्स एक्झम्पशन्स आहेत, डेरिव्हेटिव्ह ट्रान्झॅक्शन वरती एक्झम्पशन्स आहेत, डिव्हिडंड वरती पण एक्झम्पशन्स आहेत. सो परत STT किंवा कमॉडिटी ट्रान्झॅक्शन टॅक्स म्हणून CTT किंवा स्टॅम्प ड्युटी ह्याचे टॅक्सेशनची रिपरकशन्स किंवा कॉस्ट रिपरकशन्स नाहीत. सो इट इज कॉस्ट एफिशियंट एज वेल एज टॅक्स एफिशियंट. ऑफकोर्स त्यांना त्यांच्या देशामध्ये काय टॅक्स लागणार आहे दॅट वी डोंट नो, पण दे आर ॲटलिस्ट एक्झम फ्रॉम इंडियन टॅक्सेस टू अन एक्सटेंट. नॉट एव्हरी इन्कम, स्पेसिफाईड काही सिक्युरिटीज आहेत त्याच्यावरचं इन्व्हेस्टमेंटवरचं गेन एक्झम्प्ट आहे. सो हे जर का बेनिफिट्स लक्षात गेले तर इनबाउंड इन्व्हेस्टमेंट करणाऱ्या NRIs ना याचा फार नक्की फायदा आहे. तर अशीही इन्स्ट्रुमेंट्स अवेलेबल आहेत. आणि बरं त्याच्यातही पूर्वी जो आहे $1.5 लाख लिमिट्स होती ती बऱ्यापैकी कमी करत चाललेत. मग टाटा म्युच्युअल फंडांनी $1,000 इनबाउंड इन्व्हेस्टमेंट्स अवेलेबल करून दिलेले आहेत. सो खरं सांगशील तर हे खूप रिटेल लेवलला जाऊन सुद्धा म्युच्युअल फंड विचार करतात. म्युच्युअल फंडाची स्ट्रेंथ काय आहे तर रिटेल इन्व्हेस्टर्सना अट्रॅक्ट करणं. $1,000 हे खरं सांगशील तर NRIs साठी एक प्रकारची रिटेल गुंतवणूकच झाली.
कारण ती $1000 जेव्हा आपण आजच्या करन्सी रेटनी कन्वर्ट करू तर ते हार्डली ₹90,000 होतं. सो ह्या लेवलला म्हणजे 90,000 हे एखाद्या एनआरआय साठी कदाचित सहज शक्य असते. म्हणजे त्यामुळे रिटेल आपण म्हणू एनआरआय इन्व्हेस्टमेंट्स आर ऑल्सो पॉसिबल थ्रू गिफ्ट सिटी. तर हा बेनिफिट आपल्याला क्लिअरली दिसतोय गिफ्ट सिटीचा. आणि त्याच्यात टॅक्स एफिशियन्सी एक्सपोजर तेच मिळणार आहे. अंडरलाईंग इक्विटी इन्व्हेस्टमेंट्स किंवा तुम्ही ज्या काही एक्सपोजर घ्याल म्हणजे फिक्स्ड इन्कम मध्ये करा, म्हणजे एफडी प्रॉडक्ट सुद्धा अवेलेबल आहेत. गिफ्ट सिटीमध्ये बँका सुद्धा एम्पॅनर्ड आहेत. इन्शुरन्स प्रॉडक्ट्स आर ऑल्सो अवेलेबल. सो ही सर्व इकोसिस्टम तिथे अवेलेबल आहे. ओके, रिटेल इन्व्हेस्टर्सचा उल्लेख केलास एनआरआयचा, तेच जर आपण डोमेस्टिक इन्व्हेस्टर्स बघितलं तर त्यांना मिनिमम किती इन्व्हेस्ट करणं अपेक्षित आहे. आणि दुसरा मुद्दा येतो की म्युच्युअल फंडाच्या माध्यमातून करायचं म्हणलं तर मग तिथे कुठल्या प्रकारचे म्युच्युअल फंड्स दिसतात आपल्याला? म्हणजे ते इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे सेक्टोरियल फंड्स आहेत का, आयटी बँकिंग हे फंड्स आहेत, नेमकं काय आहे ते? सो आत्ता मी म्हणतो असं की गुंतवणूकदार, सो भारतीय गुंतवणूकदार डायरेक्ट म्युच्युअल फंडामध्ये करेल जे इनबाउंड म्हणजे इथे देशातला असेल. टिपिकली गिफ्ट सिटी थ्रू गुंतवणूक करताना तो आउटबाउंड इन्व्हेस्टमेंट करेल. म्हणजे त्याला US, UK, चायना, जपान, कोरिया असं एक्सपोजर घ्यायचं असेल तर मग इथे DSP म्युच्युअल फंडांनी $5,000 पर्यंतचा प्रॉडक्ट लॉन्च केलाय. आय एम शुअर $5,000 इज स्टील 4 लाख रुपये. म्हणजे आता तर जवळपास 4.5 लाख रुपयांच्या घरात ही रक्कम गेली. पण गोईंग फॉरवर्ड मला असं एक्सपेक्टेड आहे की ते बऱ्यापैकी खाली येऊ शकेल. आता याच्यात अडचण लक्षात घे की माझं ट्रॅडिशनल सेव्हिंग बँकेतनं ते सगळं अकाउंट सेटअप करायला किंवा हे करायला काही कॉस्ट लागतात. सो एका बेअर मिनिमम लेवलच्या खाली अशी प्रकारची गुंतवणूक ही खरं तर व्यवहार्य होणार नाही. म्हणजे अगदी म्युच्युअल फंडात $100 करतो तर तसं मी गिफ्ट सिटी थ्रू US मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करू शकेन का? तर उत्तरे नाही. म्हणजे किंवा ते व्यवहारही ठरणार नाही कदाचित. बट तो अव्हेन्यू जसजसे आपली इन्कम लेवल वाढतंय, दरडोई उत्पन्न वाढतंय, तसे हे अव्हेन्यूज एका मिनिमम थ्रेशोल्ड नंतर चांगल्या प्रकारे आपण त्याच्यात गुंतवणूक करू शकतो. पण ते अगदीच म्युच्युअल फंडाशी कम्पेअर केले जाऊ नयेत. हे नक्की. विपुल, तू इंटरनॅशनल मार्केट्समध्ये इक्विटीमध्ये जर इन्व्हेस्ट करायचं असेल तर हा एक चांगला ऑप्शन आहे गिफ्ट सिटीच्या माध्यमातून भारतीय गुंतवणूकदारांना, असं म्हणलास. तर डेट इन्स्ट्रुमेंट्समध्ये समजा करायचं म्हणले, गव्हर्नमेंट बॉन्ड्स किंवा असं, तोही एक ऑप्शन दिसतो याच्यात ना? हो नक्कीच. कारण शेवटी काय तर तिथे प्रॉडक्ट्स आउटबाउंड इन्व्हेस्टमेंट्स अव्हेन्यूज अवेलेबल करणारी आहेत. तर तिथे ग्लोबल इक्विटीमध्ये करशील, ग्लोबल बॉन्ड इंडायसेसमध्ये करू शकतोस, ग्लोबली एखाद्या कंट्रीच्या गव्हर्नमेंट बॉन्डमध्ये करायचं असेल तर ते पण पर्याय तिथून नक्की उपलब्ध होऊ शकतील. अर्थात कुठलंही फायनान्शियल प्रॉडक्ट हे लिक्विडिटीवरती आणि डिमांड सप्लायवरती अवलंबून आहे. सो आज भारतातल्या एवढ्या इन्व्हेस्टर्सना US ट्रेजरीजमध्ये गुंतवणूक करायची आहे का, एक्झाम्पल म्हणून सांगतोय. सो कदाचित त्याचं उत्तर नाही असेल तर ते प्रॉडक्ट पटकन अवेलेबल होणार नाही. पण ग्लोबल इंडेक्सचा बास्केट असं काही तिथून अवेलेबल होऊ शकतं. हे कम्प्लिटली म्हणजे लॉन्च होऊ शकतं का, तर उत्तर आहे हो. सब्जेक्ट टू डिमांड सप्लाय जी काय डायनामिक्स असतील, म्हणजे तेवढी डिमांड असेल तर गुंतवणूक करणं नक्की पॉसिबल आहे आणि ते व्यवहार्य पण आहे. एक फक्त आहे की TCS म्हणजे टॅक्स कलेक्शन ॲट सोर्स होऊ शकतो जेव्हा तुम्ही आउटबाउंड इन्व्हेस्टमेंट करता, तर ते गिफ्ट सिटीला देखील ऍप्लिकेबल आहे. एक असं वाचनात आलेलं मागे की गिफ्ट सिटीमध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी एक वेगळं फायनान्शियल मार्केट विकसित केलं जाण्याची पण शक्यता आहे. तर या बाबतीत तुला काही अपडेट्स आहेत? ऍक्च्युली कसं आहे, त्यांनी बऱ्याच गोष्टी म्हणजे फायनान्शियल मार्केट असं नाही पण बऱ्याच गोष्टी इकोसिस्टम प्रोव्हाइड केले आहेत, कन्सेशन्स दिलेले आहेत, अलॉटमेंट्स आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर तर देत आहेत. आणि असं आहे की तिथे एक्सचेंजेस स्थापन होऊ शकतात. म्हणजे जसं आपण नॅशनल स्टॉक एक्सचेंज आणि बॉम्बे स्टॉक एक्सचेंजेस आहेत तसे गिफ्ट सिटीमध्ये एक्सचेंजेस स्थापन होऊ शकतात. तसं सिंगापूरला आहेच तू बघशील तर. आणि एक पूर्वी आपला SGX निफ्टी म्हणायचो, तर ब्रँडिंग पण कसं आहे बघा, आता तो गिफ्ट निफ्टी झालाय. सो ह्या प्रकारचं जेणेकरून त्या सगळ्यांचा एक मी म्हणेन पॉझिटिव्ह पुश किंवा एक ब्रँड क्रिएट होतोय. सो गिफ्ट सिटीच्या माध्यमातून अनेक गोष्टी घडतायत. भविष्यात तुला तिथे अजून एक्सचेंजेस, अजून इकोसिस्टम, फायनान्शियल मार्केट डेव्हलप केलं जाऊ शकतं तिथे त्या एका इकोसिस्टम मधून. या पॉसिबिलिटीज आहेत. पण आत्ता त्याच्यासाठी वेगळं काही घडतंय किंवा घडेल असं नाही. कालांतराने ते दिसेल आणि हळूहळू आपण तिकडे नक्की प्रोग्रेस करू. जशी आपली मी म्हटलं संपन्नता वाढते तसे आपल्याही आउटबाउंड इन्व्हेस्टमेंट्स वाढतील. आपली संपन्नता वाढणं हे जगासाठी पण फायद्याचं आहे, त्यांची गुंतवणुकीचा ओघ वाढेल. आणि जर का गिफ्ट सिटी हे अत्यंत योग्य एक मी म्हणेन मेकॅनिझम प्रोव्हाइड करत असेल, जे टॅक्स एफिशियंट असेल, कॉस्ट एफिशियंट असेल, सुटसुटीत असेल, जे मी म्हटलं की एकच रेग्युलेटर आहे, IFSCA हा एकमेव रेग्युलेटर आहे. अनलाईक जे मी म्हटलं मगाशी सेबी, RBI यांच्यापेक्षा
ही रेग्युलेटर्स तुला एक सिंगल विंडो क्लिअरन्सेस मिळत असतील तर त्याचा नक्की तुम्हाला फायदा होऊ शकतो. एक शेवटचाच प्रश्न, एक फायनल टेक अवे जे आपले ऑडियन्स आहे, प्रेक्षक आहे की जे NRI आहेत, त्यांना सुद्धा काय सल्ला असेल आणि दुसरीकडे भारतीय गुंतवणूकदारांना काय सल्ला असेल गिफ्ट सिटीच्या अनुषंगाने? माझं म्हणणं आहे आउटबाउंड इन्व्हेस्टमेंटसाठी भारतीय गुंतवणूकदारांनी नक्की याच्याकडे लक्ष द्यावं. ग्लोबल डायव्हर्सिफिकेशन इज मस्ट. जेव्हा केऑस होतो तेव्हा इंडियन मार्केट्स थोडी जास्त पडतात खाली. अर्थात क्रूड एक $62-65 रेंजमध्ये असणे हे भारतासाठी फायद्याचं आहे, पण तरीसुद्धा ग्लोबल मार्केट्स आर गुड. सो भारतीय गुंतवणूकदारांनी तिकडे बघावं. आपल्याकडे $1 ट्रिलियन मार्केट कॅपिटलायझेशनचे स्टॉक जे जगात आता सौदी अरामको झालं एक आणि एनव्हिडियाज ऑफ द वर्ल्ड, टेस्लाज ऑफ द वर्ल्ड आहेत किंवा ॲमेझॉन, ह्या कंपन्या $1 ट्रिलियन मार्केट कॅप सहज हिट करतायत. तर तसं भारतात दिसत नाही. तर मग ही ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला कदाचित गिफ्ट सिटीच्या माध्यमातून एक्सप्लोअर करता येईल. आणि आउटबाउंड साठीचं हे एक गणित झालं, पण इनबाउंडसाठी NRI इन्व्हेस्टर्ससाठी तो एक चांगला पर्याय उपलब्ध होऊ शकतो. फक्त डेप्थ ऑफ द प्रॉडक्ट्स वाढली तर कदाचित ते अजून जोमाने याच्यात गुंतवणूक करतील असं मी नक्की म्हणेन. त्यांना अनेक ठिकाणी टॅक्स एफिशियन्सी आणि कॉस्ट एफिशियन्सी आहे, फक्त त्यांना त्यांच्या देशातल्या टॅक्सेशनची नक्की काळजी घ्यायला लागेल. पण एक्झाम्पल सांगतो, UAE मध्ये टॅक्सच नाही आहे, इन्कम टॅक्स. तर आज त्या व्यक्तीने भारतात म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक केली तर त्याला भारतातला टॅक्स ॲप्लिकेबल आहे, जो शॉर्ट टर्मवरती 20% आणि लॉंग टर्ममध्ये 12.5%. पण त्यांनी जर का गिफ्ट सिटी मार्फत गुंतवणूक केली तर त्याला त्याचा टॅक्स बेनिफिट मिळू शकणार आहे. सो ह्या काही गोष्टी आहेत जिकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. आज आम्ही गुंतवणूकदारांना ते सांगत नाही, कारण कदाचित गिफ्ट सिटीच्या माध्यमातून तेवढाच केपेबल स्मॉल कॅप फंड अवेलेबल नाही. बऱ्याच मला डायरेक्ट त्याला स्मॉल कॅप फंडामध्ये गुंतवणूक करायला सांगावीशी वाटते. सो ह्या गोष्टी लक्षात घेऊन गुंतवणूकदारांनी त्याकडे मार्गक्रमण करावं असं मी सजेस्ट करेन. विपुल, आता आपण रॅपिड फायर घेऊया. म्हणजे मी तुला प्रश्न विचारेन, तू पटकन थोडक्यात उत्तरं द्यायची त्याची. पहिला प्रश्न आहे की गिफ्ट सिटीमध्ये गुंतवणूक का करावी? गिफ्ट सिटी मार्फत गुंतवणूक करण्याचा फायदा म्हणजे आउटबाउंड डायव्हर्सिफिकेशन मिळेल आणि ग्लोबल मार्केट्समध्ये मला एक्सपोजर मिळेल, मी जर का भारतीय गुंतवणूकदार असेल तर. आणि मी NRI असेल तर मला टॅक्स एफिशियन्सी आहे, तर मी नक्की भारतासारख्या चांगल्या रिटर्न देणाऱ्या डेस्टिनेशनकडे पॉझिटिव्हलीच बघितलं पाहिजे. गिफ्ट सिटी म्हणजे नेमकं काय? भारताचं मॅनहॅटन की फक्त टॅक्स फ्री नावाचं आमंत्रण? भारताचं मॅनहॅटन होऊ शकतं. रिस्क फॅक्टर हा सामान्य म्हणजे म्युच्युअल फंडापेक्षा जास्ती आहे का कमी आहे? मी म्हणेन सिमिलर आहे. सो म्युच्युअल फंडासारखंच गुंतवणूक आहे, म्हणजे तिथे कुठलं मेकॅनिझम वेगळं नाही. भारतीय गुंतवणूकदारांसाठी सर्वात मोठा फायदा टॅक्स सेव्हिंग की जागतिक बाजारपेठ, ग्लोबल एक्सपोजर? ग्लोबल एक्सपोजर असं मी म्हणेन, कारण मी गुंतवणूक ही रिटर्न्ससाठी करतो, एक्सपोजरसाठी करतो. टॅक्स इज वन ऑफ द कन्सिडरेशन. NRI लोकांसाठी गिफ्ट सिटी हे गुंतवणुकीचं सर्वोत्तम ठिकाण ठरू शकतं? नक्कीच ठरू शकतं, कारण त्यांच्या देशात जर का त्याच्यावर टॅक्स नसेल तर त्यांना भारतातही टॅक्स एक्झम्पशन्स मिळू शकतात थ्रू गिफ्ट सिटी इन्व्हेस्टमेंट्स. एक शेवटचाच प्रश्न विपुल, की सध्या म्युच्युअल फंडात असणारा जो टॅक्स आहे, लॉंग टर्म कॅपिटल गेन किंवा शॉर्ट टर्म कॅपिटल गेन आणि गिफ्ट सिटी मधले टॅक्स, यातला काय मुख्य फरक दिसतोय? मी तुला म्हटलं जसं की इनबाउंडवरती म्हणजे NRIजनी इन्व्हेस्ट केले तर तिथे काही स्पेसिफाईड सिक्युरिटीज एक्झम्प्ट आहेत. वेरॅज जो तुम्ही डायरेक्ट रूट खाली म्हणजे नॉर्मल इन्व्हेस्टमेंट केले तर तिथे शॉर्ट टर्मवरती इक्विटीवरती 20% टॅक्स आणि लॉंग टर्मवरती 12.5% टॅक्स आहे. सो आता मी जसं म्हटलं UAEचा इन्व्हेस्टर असेल तर टॅक्स एफिशियन्सी स्ट्रेट अवे आहे की त्यांना तिथे टॅक्सच नाही, मग त्यांनी गिफ्ट सिटी थ्रूच गुंतवणूक केलेली फायद्याची. सो टॅक्स एफिशियन्सी हा वन ऑफ द मेजर क्रायटेरिया ठरू शकेल, कारण सेम अंडरलाईंग आहे म्हणून. बरोबर. नाहीतर गोष्ट मी टॅक्सला इम्पॉर्टन्स देत नाही, पण अंडरलाईंग सेम असेल तर मी जिथे टॅक्स वाचतो त्याच्यातच गुंतवणूक करेन. थँक्यू विपुल. वेगळा विषय, नवीन विषय आहे, पण त्याच्याबद्दल माहिती पण नाही अनेकांना अशी आहे. दुसरीकडे अपॉर्च्युनिटीज किती डायव्हर्स आहेत आणि किती मोठ्या आहेत हे तू थोडं एक्सप्लेन केलंस. त्यामुळे गिफ्ट सिटी विषयी आपण आपल्या सगळ्या प्रेक्षकांनी सांगूया की तुम्हाला हा एपिसोड बघून काही प्रश्न पडले, जे पडणं साहजिक आहे, काही शंका असतील तर आम्हाला नक्की कमेंट्समध्ये विचारा. टीम बिग बग्सद्वारे त्याला नक्की रिस्पॉन्ड केलं जाईल. तसंच वाढत्या व्ह्यूजवर नाही दिसतंय की तुम्ही बिग बग्स पॉडकास्ट बघताय, पण अजूनही काही कारणाने सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही नक्की करा. तसंच एपिसोड आवडला असेल तर लिंक तुमच्या सर्कलमध्ये नक्की सर्क्युलेट करा. भेटूया पुढच्या पॉडकास्टमध्ये.